पनवेल बार असोसिएशन कार्यकारिणी निवडणूक आज होत असून यामध्ये 95% मतदान होण्याची शक्यता आहे. 997 मतदारसंख्या असलेल्या या निवडणुकीसाठी नवीन कोर्ट इमारत येथे मतदानासाठी मतदान केंद्र उभारण्यात आलंय. या निवडणुकीत माजी अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज भुजबळ पुन्हा अध्यक्षपदासाठी रिंगणात उभे असल्याने ही निवडणूक चुरशीची होणार आहे. ॲडव्होकेट मनोज भुजबळ यांच्या पॅनलनं या निवडणुकीत 11 उमेदवार उभे केले असून यापैकी ॲडव्होकेट सुशांत घरत हे बिनविरोध निवडून आले आहेत. तर यंदा सचिवपदासाठी ॲडव्होकेट प्रल्हाद खोपकर हे चौथ्यांदा उभे राहिलेत. तर उपाध्यक्षपदासाठी ॲडव्होकेट संदीप जगे, सहसचिवपदासाठी ॲडव्होकेट सीमा भोईर, खजिनदार पदासाठी ॲडव्होकेट धनराज तोकडे, ऑडिटर पदासाठी ॲडव्होकेट विशाल डोंगरे, तर सदस्य पदासाठी ॲडव्होकेट प्रगती माळी, दीपाली बोहरा, अमित पाटील, भूषण म्हात्रे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मागील 6 वर्षात केलेल्या माझ्या कामांवर मला विश्वास असून माझं संपूर्ण पॅनल या निवडणुकीत मतदार निवडून आणतील असा विश्वास मनोज भुजबळ यांनी व्यक्त केला आहे. आणि एकंदरीत बघितलं तर खूप चांगल्या प्रकारे जे आम्ही मागच्या 6 वर्षात माझ्या 6 वर्षाच्या कालखंडामध्ये आधी जे कामं केलीत त्याचा एक म्हणजे लोकांनी कुत्राई म्हणून अशा टाईपमध्ये मला आता तिसऱ्या टर्मला देतात. आणि निश्चित मी सांगतो मला तर नाही तर माझ्या पॅनललाच कोणी चॅलेंज करू शकत नाही, आमचं संपूर्ण पॅनल निवडून येईल अशी मी आज इच्छा व्यक्त करतो. निश्चित आज रात्री 6 नंतर संध्याकाळी इलेक्शनचं काउंटिंग होईल आणि साधारणतः 12 वाजता निकाल लागेल. निश्चित आमचं 11-11 जणांचं पॅनल निवडून आलेलं असेल अशी मला शाश्वती आणि गॅरंटी आहे. आणि यासाठी मी पनवेलमधील बंधू भगिनींचा खूप खूप आभार आहे, कारण त्यांनी जो विश्वास ठेवला आहे त्या विश्वास या पुढच्या 3 वर्षात आम्ही सर्व एकाच ग्रुपने सगळे पॅनल चांगल्या प्रकारे कोर्टाच्या ज्या ज्या समस्या आहेत सोडवण्याचा प्रयत्न करू असे मला वाटतं. पनवेल आणि नवी मुंबईच्या ताज्या घडामोडींसाठी मल्हार TV News सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबून रहा अपडेट.